साहेब काय सांगाल, साहेबांची तब्येत कशी आहे? कारण की बरेच मेसेज जे आहे ते सोशल मीडियामध्ये व्हायरल होताना पाहायला मिळते. नेमकी सध्या साहेबांची तब्येत कशी काय? आज तारीख 20 सकाळी 11 वाजता आम्ही आताच डॉक्टरांशी चर्चा करून आलेलो आहे. साहेबांनाही आम्ही बघून आलो आहे. साहेबांची प्रकृती कालच्यापेक्षा स्थिर आहे. अजून त्यांची प्रकृती जरी नाजूक असली तरी कालच्यापेक्षा सुधारणं आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. सकाळीच त्यांचे सीटी स्कॅन्स आणि टेस्ट परत झाले तर कालच्यापेक्षा इम्प्रूव्हमेंट आहे. अजून त्यांची तब्येत आपल्याला स्टेबल आहे असं म्हणता येणार नाही, कारण कालच्यापेक्षा सुधारणं आहे असं डॉक्टरांनी म्हणले. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता साहेबांची प्रकृती सुधारा लागले असं आपल्याला सगळ्यांना सांगून साहेबांच्या प्रकृतीसाठी आपण सर्वांनी प्रार्थना करावी अशी मी सर्व लोकांना विनंती करतो. करवीरच्या समर्थकांना काय आव्हान? कारण तालुक्यातून आपल्या मोठ्या प्रमाणात जनता या ठिकाणी येत आहे, काय आव्हान करा? खरं तर काल रात्रीपासूनच आणि काल दिवसभर बरेचसे आमच्या साहेबांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्त्यांनी इथं भेट दिली. मी बऱ्यापैकी लोकांना प्रयत्न करतो की त्यांना भेटून त्यांची समजूत काढावी. माझं एवढंच म्हणणं आहे की साहेबांची प्रकृती सुधारा लागली आहे. अजून नाजूक आहे, दक्षता आपण घ्यायला पाहिजे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तरी पण ती सुधरत आहे आणि हे कुठल्याही अफवांवर लोकांनी विश्वास न ठेवता साहेबांची प्रकृती अशीच वाढत राहून चांगली व्हावी अशी ईश्वरजींनी प्रार्थना करावी. स्पेशियस लक्झुरियस सगळं मिळेल अगदी मनासारखं. बटू बिल्डर्स यांचा नवीन गृहप्रकल्प गृहलक्ष्मी रचना.